नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। दिवाळी फराळ विशेष आज आपण तिखट शेव कशी बनवायची ते बघणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। इथे मी 2 कप बेसन चाळून घेतलेला आहे, पाव कप तांदळाचं पीठ, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1/4 टीस्पून हळद, 1/4 टीस्पून हिंग, चवीपुरतं मीठ, 1 टीस्पून ओवा, 1 टीस्पून जिरं, 1 टेबलस्पून लाल तिखट, 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि पीठ भिजवण्यासाठी पाणी घेतलेलं आहे। इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरं, ओवा आणि लसणाच्या पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत आणि यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे। ओवा, जिरा आणि लसूण आपण मिक्सरला वाटून घेतलेला आहे। आता आपण हे गाळून घेऊया। इथे मी एक गाळणी घेतलेली आहे, त्यावरती आपण हे मिश्रण काढून घेऊया। जिरं, ओवा आणि लसणाची जी आपण पेस्ट तयार करून घेतलेली त्याचं पाणी इथे मी गाळून घेतलेलं आहे आणि वरचा चोथा आपल्याला वापरायचा नाहीये। आपण जे 2 कप बेसन घेतलेलं आहे त्यामध्येच पाव कप जे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ते मिक्स करून घेऊया। बेसन आणि तांदळाचं पीठ आपण व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। त्यामध्येच मी 3 चमचे जे तेल आपण घेतलेले ते गरम करून घेतलेलं आहे ते घालून घेऊया। तेल गरम आहे म्हणून सुरुवातीला आपण चमच्यानेच हे असं एकजीव करून घेणार आहोत। हे तेल आता आपल्याला बेसनला व्यवस्थित हाताने चोळून घ्यायचं आहे। हे बघा, या प्रकारे असं चोळून घेऊया। तेल इथे मी व्यवस्थित बेसनला चोळून घेतलेलं आहे। यामध्ये आता आपण हळद, लाल तिखट, हिंग आणि चवीपुरतं जे मीठ घेतलेलं आहे ते घालून घेऊया। हाताने आपल्याला सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे। मीठ व मसाले मी या पिठामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेतलेले आहेत। जिरं, ओवा आणि लसणाचं जे आपण पाणी तयार करून घेतलेलं आहे ते सर्व मी यामध्ये घालून घेते। आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे। तर सुरुवातीला आपण थोडं पाणी करून हे पीठ मळून घेणार आहोत, कारण का बेसन पीठ एकदम हलका असतं, त्याला जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे पाणी आपल्याला थोडं करूनच याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे। आता मी हे पीठ मळून घेते। शेवसाठी लागणारे पीठ इथे आपण भिजवून घेतलेलं आहे। हातावरती मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, थोडंसं आपण हे वरतून असं लावून घेऊया जेणेकरून हे पीठ कोरडं पडणार नाही। हे बघा, एवढं मऊसूद हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे। आता आपण हे झाकून एक 15 ते 20 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया। साधारणतः 15 ते 20 मिनिट झालेले आहेत। आपलं पीठ छान मुरलेलं आहे। आता आपण हे साच्यामध्ये भरून घेणार आहोत। शेव बनवण्यासाठी इथे मी छोटी जी जाळी असते ती घेतलेली आहे। तर त्याला आपण तेल लावून घेऊया आणि याच्या आतून पण आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे जेणेकरून शेव एकदम व्यवस्थित पडेल। हे बघा, आता आपण हे असं बंद करून घेऊया। आणि आपलं जे पीठ आहे ते आपण थोडंसं हातावरती मळून यामध्ये घालून घेणार आहोत। हे बघा, व्यवस्थित आपल्याला असं दाबून हे भरून घ्यायचं आहे। इथे वरच्या बाजूला सुद्धा आपण थोडंसं तेल लावून घेऊया आणि हे बंद करून घेऊया।
गॅसवरती कढईमध्ये मी तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे। गॅस मी सध्या फुलच ठेवून घेतलेला आहे। आता आपण यामध्ये शेव पाडून घेऊया। आता आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि ही शेव मस्तपैकी तळून घ्यायची आहे। आता आपण ही पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित तळून घेऊया। शेव आपली तळून झालेली आहे। आता आपण ही काढून घेऊया। तेल आपल्याला याचं पूर्ण निथळवून घ्यायचं आहे। हे बघा, मस्तपैकी आपली शेव तयार झालेली आहे। उर्वरित सर्व शेव मी याच प्रकारे तयार करून घेते व फायनल प्लेटिंग करून तुम्हाला दाखवते। तर अशा प्रकारे इथे आपली तिखट शेव बनवून तयार झालेली आहे। दिवाळीच्या फराळामध्ये चकली, चिवडा, करंजी, बेसन लाडूला विशेष महत्त्व आहेच, पण त्याबरोबर चिवड्याची लज्जत आणखीन वाढवणारी तिखट शेव ही देखील तेवढीच महत्त्वाची। कुरकुरीत खमंग शेव कोणालाही सहज जमण्यासारखी आहे। शेवेसाठी खूप कमी साहित्य लागतं व शेव पटकन देखील होते। तर दिवाळी फराळामध्ये तिखट शेवची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी पूजाच रेसिपीजला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।